नमस्कार मंडळी, आम्ही सारे मित्र चाललेलो आहे म्हैसमाळ देवीच्या दर्शनाला. इथं जत्रा असल्यामुळे सध्या खूप गर्दी आहे. रात्री तर खूप रात्री इथं खूप मार्केट भरलेले. तर जर तुम्ही साधारणतः तुम्ही असे आले ना ते तुम्हाला भेटणार म्हणजे गर्दी एवढी राहणार नाही. तर तुम्हाला दाखवेल मंदिरामधला दृश्य काही. चला मी चालतोय आता. खूप गर्दी आपण चढवलेला आहे मला. टोल आप सांगण्यावर नकाशे तुम्हाला लगेच भेटतो.